नमस्कार मित्रांनो, जसं की आपण पाहिलं तर मी नवीन हा बोयाचा माईक घेतलेला आहे. तर मी हा माईक कसा घेतलेला आहे, कुठून घेतला आहे, मला ह्याला किती रुपये लागले होते घेण्यासाठी, आणि मी हा नवीन घेण्याचं कारण काय होतं, तर मी तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन असतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा विसरू नका. तर चला व्हिडिओ आपला. बोयाचा M1 माईक हा अमेझॉनवरून परचेस केलेला आहे. हा मला 750 रुपयाला पडलेला आहे. आणि माझा जो माईक होता तो ह्याच्या माईकमधून बरोबर आवाज येत नव्हता, म्हणून मी नवीन माईक घेतलेला आहे. तर हा सगळ्यातला टॉप क्वालिटीचा माईक आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचा बोयाचा M1 माईक घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तुम्ही तिथं जाऊन आपलं माईक घेऊ शकता. आणि आपल्या सगळ्यात अगोदर जर आपल्याला यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचे असले तर माईकची खूप गरज असते. आपण आपल्या सुरुवातीला आपण मोबाईल फोनवरून आपल्या व्हिडिओ बनवू शकतो, आणि मी पण सध्या मोबाईल फोनवरूनच व्हिडिओ बनवतो. तर सगळ्यात अगोदर आपल्याकडे जर आपण ट्रायपॉड पण मोबाईल ठेवण्यासाठी नसला तरी आपला मोबाईल आपण कुठून पण ठेवून व्हिडिओ बनवू शकतो. पण आपण जे लोकांपर्यंत आपला मेसेज आपल्याला पोहोचवायचा आहे ते क्लिअर लोकांपर्यंत गेला पाहिजे, म्हणून आपल्याला माईकची खूप जास्त गरज असते. आणि हा माईकमधला सर्वात जास्त चांगला माईक आहे. ह्याच्यामधून आपली क्वालिटी खूप जास्त इम्प्रूव्ह होते. तर आपण आता इथून मी तुम्हाला उकलून दाखवतो की ह्याच्यामध्ये काय काय निघत आहे. तर चला हा मी तुम्हाला उघडून दाखवतो. तर आता हा मी ओपन इथे करत आहे. तर आपल्याला इथे हे भेटत आलं. ह्याच्यामध्ये आल्याच्यानंतर आम्हाला ही एक बॅग भेटलेली आहे. बॅगमध्ये नंतर हे काय बोयाचं हे आपल्याला एक रिडक्शन बुक भेटलेलं आहे. मला आपण कशा करू शकता. नंतर मला इथे हे एक कार्ड भेटलेलं आहे. नंतर संपलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माईक भेटत आहे. नंतर हे एक स्टिकर बोयाचं भेटलेलं आहे. नंतर हे साहित्य भेटलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक माईक आहे. नंतर हे स्कॉलरला लावायचं किट पिन आहे. नंतर आपण हे ते मिशनला पण ते जोडू शकतो. नंतर हा अशा प्रकारचा ह्याचं वायर हे खूप जबरदस्त आहे आणि ह्याची क्वालिटी खूप चांगली आहे. आपण ह्याच्यामधून खूप चांगला आवाज पण येऊ शकतो. तर मी तुम्हाला दाखवतो. आता हा जो माझा जुना माईक आहे, मी त्याला बंद करून हा माझा बोयाचा नवीन माईक चालू करतो. तर जर तुम्हाला आवाजामध्ये बदल आला तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर चला हा मी तुम्हाला नवीन बोयाचा माईक जॉईन करून आता हा बोया माईक कनेक्ट केलेला आहे माझ्या मोबाईल फोनला. तर शक्यतो हा माझा आवाज क्लिअर येत असेल आणि त्याच्याहून डिफरंट येत असेल तर ह्याची क्वालिटी ही खूप जबरदस्त आहे. ह्या बोया माईकची आपण असला तर जर आपण यूट्यूब चॅनलचा जर तुमचा विचार असेल तर सुरू करण्याचा, तर मी पहिला आपण आपलं माईक घेतलं पाहिजे. जर आपण माईक घेतल्यानंतर आपण आपलं यूट्यूब चॅनल सुरू करू शकतो आणि व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवत राहतो. आणि ह्या बोया माईकचं वायर पण खूप जास्त लांब भेटतं आपल्याला. आणि आपण आपल्या ह्याचं वायर कमीत कमी 4-5 फूट तर भेटतच आपल्याला, जास्त त्याच्याहून पण जास्त भेटत. आपण जर तुम्हाला हा बोया माईक घेतला असेल तर खाली डिस्क्रिप्शन आणि लिंक आहे, तुम्ही जाऊन तुमचं तिथे ॲमेझॉनवर जाऊन तुम्ही बोयाचं माईक घेऊ शकता. ह्याची क्वालिटी पण खूप जबरदस्त आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारचे मी नवीन व्हिडिओ आणत राहतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेअर पण करा. ज्याला बोया वनचं माईकचं घ्यायचं असेल तर मी ह्याचा रिव्ह्यू ही खूप जास्त चांगला आहे. मी ह्याला 5 स्टारच्या बदले मी ह्याला 5च्या 5 स्टार देईन आणि तुम्ही पण जाऊन हा माईक परचेस करू शकता. तर भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. स्टे पॉझिटिव्ह.